तस्मै श्री गुरवे नमः। श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा सर्वांना। वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या आणि ओशाळला मृत्यू या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या 15व्या अध्यायाच्या वाचनाला सुरुवात केली होती. तर मी उर्वरित वाचनाला सुरुवात करते. हरे कृष्णा. श्रीला प्रभुपाद की जय. पूर्वी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यात मग्न असताना अजामिळाने नारायणांच्या नामाचे अपराधरहित उच्चारण केले होते. स्वतःच्या पापकर्मांचे क्षालन करण्यासाठी किंवा भगवन नाम जपाच्या बळावर पापकृत्य करण्यासाठी जप करणे म्हणजे अपराध आहे. नामनो बलाद यस्य हि पाप बुद्धिही. अजामिळ पापकृत्य करण्यात मग्न असला तरी त्याने कधीही त्या पापकर्मांचे क्षालन करण्याकरिता नारायणांच्या नामाचा जप केला नाही. त्याने केवळ आपल्या मुलाला बोलविण्याकरिता नारायण नामाचे उच्चारण केले. त्यामुळे त्याचे नामोच्चारण परिणामकारक ठरले. त्याने अशा प्रकारे नामोच्चारण केल्यामुळे त्याच्या अनेक जन्मांमधील एकत्रित पापकर्मांची फळे पूर्वीच नष्ट झाली होती. याचा निष्कर्ष असा की जो भगवंतांच्या पवित्र नामाचा अपराधरहित जप करतो तो नेहमीच शुद्ध असतो. या श्लोकांमध्ये पुष्टी दिल्याप्रमाणे अजामिळ पूर्वीच पापमुक्त झाला होता आणि त्यांनी नारायण नामाचे उच्चारण केल्यामुळे तो पापमुक्तच राहिला. तो आपल्या पुत्रास बोलवीत असला तरी भगवन नाम स्वतःच परिणामकारक ठरले. मूर्ख लोक म्हणतात की मनुष्य कोणत्याही नामाचा जप करू शकतो, देवतांच्या नावाचाही जप करू शकतो व भगवन नामाच्या जपासारखेच फळ मिळवू शकतो. हे मायावादी मत आहे. मायावाद्यांना वाटते की प्रत्येक जण परमेश्वर आहे. ते म्हणतात देवता परमेश्वर आहेत आणि मी परमेश्वर आहे, तुम्ही परमेश्वर आहात. त्यामुळे ते म्हणतात की मनुष्य कोणत्याही नामाचा जप करून मुक्ती मिळवू शकतो. बंगालमध्ये काली कीर्तन करणे अतिशय प्रचलित आहे. काही लोकांचे मंडळ एकत्र येऊन काली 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 किंवा इतर अनेक तथाकथित अवतारांच्या नावाचा जप करतात. एका मूर्खाने आपल्या पत्नीचे नाव त्या जपामध्ये प्रचलित केले व त्याच्या मूर्ख शिष्यांनी ते स्वीकारले. अशा प्रकारे मायावादी तत्वज्ञ आपल्या अनुयायांना सरळ नरकामध्ये घेऊन जात आहेत. म्हणूनच श्री चैतन्य महाप्रभूंनी मायावादी दार्शनिकांकडून श्रवण न करण्याबाबत इशारा दिला आहे. अन्यथा मनुष्याचे आध्यात्मिक जीवन नष्ट होईल व भक्तिमय सेवेचा मार्ग बंद होईल.
इतर कोणत्याही नामांचा जप करण्याचा प्रश्न उद्भवतो तेव्हा आपण नेहमी ध्यानात ठेवले पाहिजे. आपण विष्णूंच्या, श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. इतर कोणत्याही नामाचा जप करू नये. शास्त्रे आपल्याला केवळ पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांच्या नामाचा जप करण्यास सुचवितात. विष्णूंची हजारो नावे आहेत आणि एका दृष्टीने श्रीकृष्ण व विष्णू सारखेच आहेत. तरीही शास्त्रे असे स्पष्ट करतात की विष्णूंच्या हजार नामांचे उच्चारण हे राम नामाच्या एका उच्चारणाचे फळ देते आणि 3दा राम नामाचे उच्चारण केल्यास कृष्ण नामाच्या एका उच्चारणाचे फळ मिळते. दुसऱ्या शब्दात श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचा जप केल्यास मनुष्याला सर्व चांगले लाभ मिळतात. त्यामुळे श्री चैतन्य महाप्रभू शास्त्रांमधील आदेशानुसार ही जपाची पद्धत सुचवितात. हरे नाम हरे नमैव केवलम कलौ नास्ते नास्ते नास्तैव गतीर अन्यथा. या कलह व दंभाने भरलेल्या युगामध्ये भगवंतांच्या नामाचा जप हा मुक्तीचा एकमेव मार्ग आहे. दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. बृहन्नारदीय पुराण. नामजपाच्या या प्रक्रियेचा स्वीकार केल्यास आपण सर्व पापकर्मांच्या फळातून त्वरित मुक्त होतो. अशा प्रकारे आपण आपल्या आध्यात्मिक जीवनाचा प्रारंभ करतो. पापमय जीवनातून मुक्त झाल्याखेरीज एक शुद्ध वैष्णव बनण्याची शक्यताच नाही. नामापराध. एक भक्त देखील अजाणतेपणी किंवा पूर्वीच्या पापमयी वर्तनामुळे कधी पापकृत्य करू शकतो. परंतु मी हे करावयास नको होते, परंतु मी इतका पापी आहे की मी पुन्हा हे पाप केले, असा विचार करून तो प्रामाणिकपणे प्रायश्चित्त करीत असेल, तर त्या प्रामाणिक प्रायश्चित्ताच्या आधारावर भगवंत त्याला क्षमा करतील. परंतु जर त्याने आपण हरे कृष्ण जप करीत असल्यामुळे भगवंत आपल्याला क्षमा करतील अशी अपेक्षा करून हेतुपूर्वक पापकर्मे केली, तर त्यास क्षमा केली जाणार नाही. जर मनुष्य भगवान नामाच्या बळावर पापकर्मे करीत असेल, तर तो नामापराध करीत आहे. दहा प्रकारच्या अपराधांपैकी जपाच्या आधारावर पापकृत्य करणे हा अतिशय गंभीर स्वरूपाचा अपराध आहे. हरे कृष्ण मंत्राचा जप केल्याने सर्व पापकर्मांच्या फळातून मुक्त झाल्यावर मनुष्याने पुन्हा तीच पापकृत्ये केली, तर तो अतिशय भयंकर अपराधाचा दोषी आहे. एका सामान्य व्यक्तीकरिता ते पापकर्म इतक्या गंभीर स्वरूपाचे ठरत नाही, परंतु ज्याप्रमाणे उच्चपदस्थ सरकारी अधिकाऱ्याने आपल्या पदाचा गैरफायदा घेऊन लाच स्वीकारणे हा गंभीर गुन्हा आहे, त्याचप्रमाणे जो हरे कृष्ण मंत्राचा जप करीत आहे त्याच्यासाठी हा भयंकर अपराध आहे. अशा व्यक्ती म्हणजे अतिदंडनीय गुन्हेगार आहेत. जर एखाद्या पोलिसाने चोरी केली तर त्याचा गुन्हा व त्याचा दंड हा चोरी करणाऱ्या सामान्य व्यक्तीपेक्षा अधिक कठोर स्वरूपाचा असतो. हा कायदा आहे. त्याचप्रमाणे जो व्यक्ती मी हरे कृष्ण जप करीत आहे त्यामुळे मला थोडे पाप केले तरी मला क्षमा केली जाईल असा विचार करून हरे कृष्ण मंत्राचा गैरफायदा घेतो, त्यास भगवान नामाच्या जपाचे अंतिम ध्येय प्राप्त होणार नाही. तो दुष्टचक्रांमध्ये गुंतून राहतो, मुक्त होतो, पुन्हा पापकर्म करतो. तो मुक्त होतो आणि पुन्हा पापकर्म करतो, मुक्त होतो आणि पुन्हा पापकर्म करतो. अशा प्रकारे तो कधीही मुक्त होत नाही. तथापि हरे कृष्ण मंत्राच्या जपामुळे आपल्या पापकर्मांच्या फळांचे क्षालन होणार नाही असा विचारही कोणी करू नये. भगवान नामाप्रती असणाऱ्या 10 अपराधांपैकी एक म्हणजे भगवान नाम पापकर्मे नष्ट करू शकत नाही असा विचार करणे हा होय. हरे कृष्ण महामंत्राचा अपराधरहित जप विकसित करणाऱ्यांनी श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचा जप सर्वशक्तिमान आहे असे घोषित करणाऱ्या शास्त्र शब्दांवर दृढ विश्वास ठेवावा.
विष्णुदूत येथे सांगतात, भगवान विष्णूंच्या पवित्र नामाचा जप म्हणजे सर्व प्रकारच्या पापी व्यक्तींसाठी प्रायश्चित्ताची उत्कृष्ट प्रतिक्रिया आहे. परंतु समस्या अशी आहे की मनुष्य बराचदा हरे कृष्ण मंत्राचा जप करील व पुन्हा पापकृत्य करेल. जपाचे पूर्णत्व. त्यामुळे यशस्वी जपाची गुरुकिल्ली म्हणजे पापकर्मांचा पूर्ण अव्हेर करणे. हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्यामुळे मनुष्य त्याच्या पूर्वीच्या पापांच्या सर्व फळांपासून मुक्त होतो आणि जर त्याने पुन्हा पाप करणे टाळले तर अतिशय शीघ्रतेने तो प्रगत भक्त बनतो. त्याचे मन श्रीकृष्णांच्या चरणकमळांवर दृढ होते आणि जर आपण नियमितपणे हरे कृष्ण मंत्राचा अपराधरहित जप केला तर आपण सर्व पापकर्मांच्या फळातून मुक्त राहू आणि भक्तिमय सेवेतील आपली भगवंतांवरील आसक्ती वृद्धिंगत होईल. एकदा हरिदास ठाकूर व एका तथाकथित ब्राह्मणाने श्रीकृष्णांच्या नामाच्या शक्तीबाबत वाद झाला. वैष्णवांच्या एका सभेमध्ये हरिदास ठाकूर म्हणाले, भगवंतांच्या पवित्र नामाचा अपराधरहितपणे जप केल्यामुळे मनुष्य केवळ आध्यात्मिक अवस्थेतच म्हणजे ब्रह्मभूत अवस्थेत स्थित होतो असे नाही, तर त्याच्या ठायी सुप्तावस्थेत असणारे कृष्णप्रेमही प्रकट होते आणि तो आपोआपच मुक्ती प्राप्त करतो. त्या ब्राह्मणाने खंडन केले, अशा प्रकारे जपाच्या परिणामाची अतिशयोक्ती करू नका. अनेक प्रकारच्या तपस्या केल्यानंतर मनुष्य मुक्त होऊ शकतो. परंतु तुम्ही म्हणता की केवळ हरे कृष्ण जप केल्याने मनुष्य मुक्त होतो. तसे घडत नसल्यास मी निश्चितपणे तुमचे नाक कापून टाकेल. हरिदास ठाकूरांनी उत्तर दिले, जर हरे कृष्ण महामंत्राचा जप मुक्तीचे उपफल निर्माण करीत नसेल तर मीच माझे नाक कापून टाकेन. हा वाद प्रत्यक्षपणे पाहणारे सभेतील सदस्य ब्राह्मणाने हरिदास ठाकूरांप्रती केलेला अपराध पाहून क्षुब्ध झाले आणि त्यांनी अपराधी ब्राह्मणाला त्वरित हाकलून दिले. लवकरच त्या ब्राह्मणाला कुष्ठरोग झाला आणि त्याचे अतिसुंदर नाक वितळून गेले. श्री चैतन्य चरितामृतामध्ये या घटनेचे वर्णन केले आहे. नामजपाच्या 3 अवस्था आहेत: अपराधमय जप, मुक्तावस्थेतील जप आणि पूर्ण भगवत प्रेमयुक्त जप. जपाच्या या प्रगतशील अवस्था आंबा पिकण्याच्या प्रक्रियेसमान आहेत. कच्च्या आंब्याची चव आंबट असते, परंतु जेव्हा तो पूर्णपणे पिकतो त्याची चव फार गोड होते. प्रारंभी आपण जप करण्यास उत्सुक नसू, परंतु जेव्हा आपण मुक्त होतो तेव्हा जप इतका सुमधुर होतो की आपण त्याचा त्याग करू शकत नाही. या संदर्भात श्रील रूप गोस्वामींनी श्रीकृष्णांच्या पवित्र नामाच्या मधुरतेचे वर्णन करणारा अतिशय सुंदर श्लोक लिहिला आहे. तुंडे तांडविनी रतीम विततुने तुंडावली लब्धये कर्णक्रोधक रंबिनी घटयते कर्णाभृदेभ्य स्पृहाम चेतः पांगण संगिनी विजयते सर्वेंद्रियाणां कृतिम नो जाने जानिता कियद्भिरमृतैः कृष्णेति वर्णद्वयी. कृष्ण या 2 अक्षरांनी किती अमृत उत्पन्न केले आहे हे मला माहीत नाही. जेव्हा आम्ही कृष्णनामाचा जप करतो ते मुखामध्ये नृत्य करीत असल्यासारखे वाटते आणि तेव्हा आम्हाला अनेकानेक मुखे असावीत असे वाटते. जेव्हा हे कृष्णनाम कर्णरंध्रांमध्ये प्रवेश करते तेव्हा आम्हाला कोट्यावधी कान असावेत असे वाटते आणि जेव्हा भगवान नाम हृदयाच्या प्रांगणात नृत्य करते तेव्हा ते मनाच्या सर्व प्रक्रियांवर नियंत्रण करते आणि त्यामुळे सर्व इंद्रिये निष्क्रिय होतात. मुक्त अवस्थेतील जप करणाऱ्या व्यक्तीची ही लक्षणे आहेत. त्या प्रेम नावक अवस्थेला मनुष्याला हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हा जप करण्यात अतिशय आनंद वाटतो. परंतु मनुष्याने नियामक तत्वांचे पालन केले तरच ही स्थिती प्राप्त होते. आपण सावध असले पाहिजे. रोगी अवस्थेतून मनुष्य बाहेर पडल्यावर आपण प्रथम रोगमुक्त होण्याच्या स्थितीत असतो. आपण काही चूक केल्यास पुन्हा रोग होऊ शकतो. असे नाही की आपण मुक्त झाल्यावर काहीही करू शकतो
प्रत्येक स्थितीत आपण भक्तिमय जीवनाच्या नियामक तत्वांचे पालन केलेच पाहिजे. भगवन नाम जपाचे एकूण लाभ. 9व्या व 10व्या श्लोकावरील आपल्या भाष्यामध्ये श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर भगवन नामाच्या शक्तीवर अधिक प्रकाश टाकतात. भगवंतांच्या नामाचा केवळ जप केल्याने मनुष्य सर्व पापकर्मांच्या फळातून कसा मुक्त होतो, या संदर्भात ते संभाषणात्मक भाष्य लिहितात. कोणी म्हणेल, भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केल्याने मनुष्य त्याच्या पापी जीवनाच्या सर्व प्रतिफळांतून मुक्त होतो. हे स्वीकारता येईल, परंतु जर मनुष्याने संपूर्ण चेतनावस्थेत पापकृत्ये केली, एकदाच नव्हे अनेक वेळा, तर अशा पापांचे 12 किंवा अधिक वर्षे प्रायश्चित करूनही तो त्यांच्या फळापासून स्वतःच मुक्त करू शकत नाही. असे असताना भगवंतांच्या पवित्र नामाचे उच्चारण केवळ एकदा केल्यास त्या पापांच्या सर्व फळातून तो मुक्त होतो. हे कसे शक्य आहे? विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर या अध्यायातील 9वा व 10वा श्लोक सांगून उत्तर देतात. भगवान श्री विष्णूंच्या पवित्र नामाचा जप म्हणजे सोने किंवा इतर मौल्यवान वस्तू चोरणारा, मद्यपी, मित्राचा किंवा नातेवाईकांचा विश्वासघात करणारा, ब्राह्मणांची हत्या करणारा किंवा गुरुपत्नी वा इतर ज्येष्ठ स्त्रीसह मैथून करणारा, या सर्वांसाठी प्रायश्चित्ताची सर्वात उत्तम प्रक्रिया आहे. त्याचप्रमाणे आपल्या पित्याची, राजाची किंवा स्त्रीची हत्या करणारा, गोहत्या करणारा आणि इतर सर्व प्रकारच्या पापी लोकांसाठी ही प्रायश्चित्ताची अतिशय उत्तम पद्धत आहे. भगवान श्री विष्णूंच्या पवित्र नामाचे केवळ उच्चारण करून असे पापी लोक भगवंतांचे लक्ष वेधून घेतात. त्यामुळे भगवंत विचार करतात, या मनुष्याने माझ्या नामाचा जप केल्यामुळे त्याला संरक्षण देणे हे माझे कर्तव्य आहे. मनुष्य पापमय जीवनासाठी प्रायश्चित्त करू शकतो आणि भगवन नामाचा जप करून सर्व पापफळांना नष्ट करू शकतो, आणि हे सामान्य प्रायश्चित्ताच्या पलीकडे आहे. सामान्य प्रायश्चित्त हे पापी व्यक्तीला तात्पुरते संरक्षण देऊ शकते, परंतु पापकर्मे करणाऱ्याच्या हृदयात खोलवर रुजलेल्या इच्छांपासून हृदय पूर्णपणे शुद्ध करू शकत नाही. त्यामुळे प्रायश्चित्त हे भगवन नामाच्या जपा इतके शक्तिमान नाही. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जर मनुष्याने भगवन नामाचे केवळ एकदा उच्चारण केले व तो भगवंतांच्या चरणकमळांशी पूर्णपणे शरण आला, तर भगवंत त्यास त्वरित आपला पाल्य मानतात आणि त्यास संरक्षण देण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. श्रीधर स्वामींनीही यास पुष्टी दिली आहे. अशा प्रकारे जेव्हा अजामिळ यमदूतांद्वारे नेले जाण्याच्या संकटात होता, तेव्हा भगवंतांनी त्याचे संरक्षण करण्यासाठी त्वरित आपल्या दूतांना पाठवले आणि अजामिळ सर्व पापफळांपासून मुक्त असल्याचे विष्णुदूत त्याच्या वतीने बोलले. अजामिळाने आपल्या मुलाचे नाव नारायण असे ठेवले होते आणि त्याचे त्या मुलावर अतिशय प्रेम असल्यामुळे तो त्यास वारंवार हाक मारित असे. तो आपल्या मुलास हाक मारित असला तरी भगवान नारायण हे नारायण नामापासून अभिन्न असल्यामुळे ते नामच शक्तिशाली होते. जेव्हा अजामिळाने आपल्या पुत्राचे नाव नारायण असे ठेवले, तेव्हाच त्याच्या पापमयी जीवनाची सर्व प्रतिफळे नष्ट झाली आणि जसा जसा तो हजारो वेळा नारायण नावाचे उच्चारण करीत आपल्या पुत्राला बोलवू लागला, तसा तसा तो अजाणतेपणे कृष्ण भावनेत प्रगत होत गेला. कोणी असा वाद करील, अजामिळ स्वतः नारायणांच्या नामाचे उच्चारण करीत होता, तर मग त्यास एका वेश्येशी संग करणे व मद्याचा विचार करणे कसे काय शक्य झाले? त्याच्या पापकृत्यांनी तो पुन्हा पुन्हा स्वतःवर दुःख ओढावून घेत होता आणि त्यामुळे कोणीही म्हणेल की त्याचे आयुष्यभरातील नामोच्चारण नव्हे, तर मृत्यूसमयी केलेल्या नारायण नामाचे उच्चारण त्याच्या मुक्तीचे कारण होते. तथापि त्याचे जीवनकाळातील नामोच्चारण म्हणजे नामापराध असले पाहिजे. नामनो बलाद यस्य हि पापबुद्धीहि. जो मनुष्य पापमय कृत्य करीत राहतो. एक मिनिट.
आणि भगवान नामाच्या जपाद्वारे आपली पापे नष्ट करण्याचा प्रयत्न करतो, तो नामाप्रती अपराध करणारा नामापराधी आहे. याच्या उत्तरार्थ असे म्हणता येईल की अजामिळाने आयुष्यभर केलेले नामोच्चारण हे अपराधरहित होते, कारण त्याने आपली पापे नष्ट करण्याच्या हेतूने नारायण नामाचे उच्चारण केले नव्हते. तो इतका भ्रमामध्ये होता की आपण पापमय कृत्यांच्या आहारी गेलो आहोत याची त्याला जाणीवच नव्हती, किंवा नारायणांच्या पवित्र नामाचे त्याने केलेले उच्चारण हे त्या पापांना नष्ट करीत आहे हे देखील त्याला माहीत नव्हते. अशा रीतीने त्याच्या आयुष्यात त्याने नामापराध केला नाही. आणि आपल्या पुत्राला बोलवीत असताना त्याने नारायण नामाचा सतत केलेला जप म्हणजे शुद्ध जप असल्याचे म्हणता येईल. या शुद्ध जपामुळे अजामिळाने अजाणतेपणी भक्तीची फळे मिळवली. खरे तर त्याने केलेल्या भगवन नामाचे पहिले उच्चारण त्याच्या जीवनातील सर्व पापकृत्यांच्या फळांना नष्ट करण्यास पुरेसे होते. एक स्पष्ट उदाहरण म्हणजे अंजिराच्या झाडाला त्वरित फळे येत नाहीत, परंतु कालांतराने फळे उपलब्ध होतात. त्याचप्रमाणे अजामिळाची भक्ती थोडी थोडी वाढली आणि त्यामुळे तो अतिशय पापमय कृत्य करीत असला तरी त्याच्या पापफळांचा त्याच्यावर परिणाम होत नव्हता. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की भगवंतांच्या पवित्र नामाचे एकदाही उच्चारण केले तरी मनुष्याच्या पूर्व, वर्तमान आणि भविष्यातील पापकर्मांची फळे त्यावर परिणाम करीत नाहीत. दुसरे उदाहरण म्हणजे सर्पांचे विषदंत काढून टाकल्यास तो पुन्हा पुन्हा दंश करत राहिला तरी भविष्यातील त्याच्या विषामुळे कोणीही मरण पावत नाही. त्याच प्रकारे भक्ताने केवळ एकदा जरी भगवान नामाचा अपराधरहित जप केला तरी त्यामुळे त्याचे शाश्वतरित्या रक्षण होते. कालांतराने आपल्या जपाची फळे पूर्ण विकसित होण्याची त्याने केवळ प्रतीक्षा करणे आवश्यक आहे. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण आपल्या 15व्या अध्यायाच्या वाचन पूर्ण केलेलं आहे. तर आपण वाचूया आपला 16वा अध्याय 16वा, भगवत प्रेमाची जागृती. विष्णुदूत पुढे म्हणाले, वैदिक धार्मिक विधींचे पालन करून किंवा प्रायश्चित्त करून पापी मनुष्य तितका शुद्ध होत नाही जितका तो भगवान हरींच्या नामामुळे केवळ एकदा उच्चारण केल्याने होतो. धार्मिक प्रायश्चित्ताच्या विधी मनुष्याला पापांच्या फळातून मुक्त करीत असल्या तरी त्या भगवंतांच्या नामजपाप्रमाणे भक्ती जागृत करीत नाही. भगवंतांची नामे त्यांच्या कीर्तीचे, गुणांचे, संबंधांचे, लीलांचे आणि परिकराचे स्मरण करून देतात. धार्मिक ग्रंथांमध्ये सुचवलेले प्रायश्चित्ताचे विधी हृदय पूर्णपणे शुद्ध करण्यासाठी पुरेसे नसतात, कारण प्रायश्चित्त केल्यानंतर पुन्हा मनुष्याचे मन भौतिक कार्याकडे धाव घेते. त्यामुळे ज्या व्यक्तीला भौतिक कार्याचा सकाम फळातून मुक्ती हवी आहे त्याच्याकरिता हरे कृष्ण मंत्राचा जप किंवा भगवन नामाचा जप, यश व लीलांचे गुणगान करण्याची प्रक्रिया ही सर्वोत्तम असल्याचे सुचविले आहे. कारण असा जप मनुष्याच्या हृदयातील सर्व मळ पूर्णपणे काढून टाकतो. मृत्यूसमयी अजामिळाने निस्सहाय्यपणे व अतिशय मोठ्या आवाजात नारायण नामाचे उच्चार केले. या उच्चारानेच त्याला त्याच्या संपूर्ण पापमयी जीवनाच्या प्रतिफळातून मुक्त केले आहे. त्यामुळे यमदूतांनो, तुम्ही त्याला नरकमय स्थितीत दंड देण्याकरिता तुमच्या स्वामींकडे घेऊन जाऊ नका. जो भगवन नामाचा जप करतो तो अगणित पापांच्या फळांपासून तात्काळ मुक्त होतो. मग तो विनोदाने भगवंतांचे नाव घेत असो का संगीतमयी मनोरंजनासाठी घेत असो, निष्काळजीपणाने नाव घेत असो किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा निर्देश करण्यासाठी नाम घेत असो, शास्त्रामध्ये निपुण असणाऱ्या सर्व विद्वानांनी हे मान्य केले आहे. घराच्या छतावरून पडल्याने, रस्त्यावर चालत असताना घाबरून अस्थिभंग झाल्याने, सर्पदंश झाल्याने, वेदना व उच्च तापाने पीडितावस्थेत किंवा शस्त्राने घायल झाल्याने
अपघाती मृत्यू होत असताना जर मनुष्याने कोणत्याही प्रकारचे भगवान हरींचे नामोच्चारण केले तर तो संपूर्ण जीवनात पापकर्मे करणारा असला तरी नरकात जाण्यापासून त्वरित वाचतो. विद्वान पंडितांनी व ऋषींनी सतर्कपणे सुचविले आहे की फार अधम पापांसाठी मनुष्याने फार मोठे प्रायश्चित्त करावे आणि छोट्या पापकर्मांसाठी थोडे प्रायश्चित्त करावे. परंतु हरे कृष्ण महामंत्राचा जप हा मोठ्या किंवा छोट्या सर्वच पापकर्मांच्या परिणामांना नष्ट करतो. मनुष्य तपस्या, ज्ञान, दान, प्रतिज्ञा आणि तत्सम इतर पद्धतींद्वारे पापकर्मांच्या फळांना नष्ट करू शकत असला तरी या पुण्यकर्मांमुळे त्याच्या हृदयातील भौतिक इच्छा समूळ नष्ट होत नाहीत. तथापि जो भगवंतांच्या चरणकमळांची सेवा करतो तो अशा दूषणांपासून त्वरित मुक्त होतो. ज्याप्रमाणे अग्नी सुक्या गवताची जाळून राख बनवितो त्याचप्रमाणे ज्ञातपणे किंवा अज्ञातपणे उच्चारलेले भगवन नाम हे मनुष्याच्या पापकर्मांच्या सर्व फळांना संपूर्णपणे भस्मसात करते. जरी एखाद्या व्यक्तीला एका विशिष्ट औषधाचा प्रभाव माहीत नसेल व त्याने औषध घेतले किंवा त्यास बळेच ते औषध घेणे भाग पाडले तरी औषध नकळत कार्य करीलच, कारण त्याचा प्रभाव हा आरोग्याच्या ज्ञानावर आधारित नाही. त्याचप्रमाणे मनुष्याला भगवन नामाच्या जपाचे मोल माहीत नसले व जर त्याने कळत अथवा नकळत नामोच्चारण केले तर ते उच्चारण अतिशय प्रभावशाली ठरेल. श्री शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांशी बोलत म्हणाले, हे राजन, अशा प्रकारे कारण व वादाने भक्तीच्या तत्वांना पूर्णपणे पडताळून पाहिल्यानंतर विष्णूंच्या दूतांनी अजामिळ ब्राह्मणाला यमदूतांच्या बंधनातून मुक्त केले व अटळ मृत्यूपासून त्याला वाचविले. त्यानंतर यमदूत यमराजांकडे गेले आणि घडलेले सर्व काही त्यांना सांगितले. हरे कृष्ण. तर आपण इथे थांबूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.